नमस्कार मैत्रिणींनो, 32 मिनिटवाली चटपटी मॅगी अगदी टेम्पटिंग फोटो दिसतोय ना? तर ही चटपटी मॅगी जास्तीच्या काही मसाले आणि अजून काही भाज्या घालून अगदी टेस्टी आणि थोडीशी पौष्टिक कशी बनवायची ते आज आपण बघणार आहोत स्वाद मराठीमध्ये. तर स्वाद मराठीमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. तर अशी चटपटी मॅगी बनवण्यासाठी आपल्याला लागणारे 2 छोटे मॅगीचे पॅकेट्स, त्याचप्रमाणे अर्धी वाटी लांब आकारात चिरून घेतलेला कांदा, अर्धी वाटी टोमॅटो, अर्धी वाटी मटर, त्याचप्रमाणे चौकोनी छोट्या आकारात चिरून घेतलेलं गाजर आणि सिमला मिरची. आता 1 ते 1.5 टेबलस्पून तेलावर थोडंसं जिरं आणि हा कांदा आपल्याला घालून घ्यायचा आहे. जिरं तुम्हाला आवडत नसेल तर ते स्किप करून डायरेक्ट तेलावर कांदा घातला तरीही चालणार आहे. आणि हा कांदा आपल्याला लाल करायचा नाहीये किंवा तळायचा नाहीये, अगदी थोडासा परतून तो आपल्याला वाफवून घ्यायचा आहे. त्याचप्रमाणे गाजर शिजायलाही थोडंसं वेळ लागणार आहे, त्यामुळे या कांद्यावरच आपल्याला गाजरही घालून घ्यायचे आणि कांद्यासोबतच गाजरही थोडंसं परतून घ्यायचे. गाजर आणि कांदा थोडासा परतला की यामध्ये आपल्याला आता बाकीच्या भाज्या घालून घ्यायच्या आहेत. अर्धी वाटी सिमला मिरची आणि अर्धी वाटी मटर. मटर जर फ्रेश नसतील तर फ्रोझन वापरले तरीही चालतील. आणि सिमला मिरची आणि मटरला थोडंसं परतल्यानंतर सगळ्यात शेवटी यामध्ये आपल्याला टोमॅटो घालून घ्यायचे. आणि टोमॅटोला आपल्याला जास्त शिजवायचं किंवा परतायचं नाहीये, लगेच यामध्ये आपल्याला बाकीचे मसाले घालून घ्यायचे आहेत. आता यामध्ये मसाले म्हणजे खूप काही गरम मसाले वगैरे असं काही नाही, तर अगदी थोडंसं लाल तिखट, थोडीशी हळद, अर्धा चमचा धनेपूड आणि मीठ, आणि त्याचबरोबर या 2 पॅकेट मॅगी सोबत जो टेस्ट मेकर मसाला येतो तर तो टेस्ट मेकर मसाला घालून हे सगळं आपल्याला एकत्र करून घ्यायचंय. या टेस्ट मेकर मसाल्यासोबतच जेव्हा आपण थोडीशी तिखट, त्याचप्रमाणे धनेपूड, हळद आणि थोडंसं मीठ यामध्ये घालतो तेव्हा ही टेस्टी मॅगी नेहमीपेक्षा अजून थोडीशी चटपटी होते. आता यामध्ये 2 कप पाणी, आणि या पाण्याला एक उकळी आली की त्यामध्ये आपल्याला 2 पॅकेट मॅगी घालून ती अंदाजे 5 ते 6 मिनिटं व्यवस्थित शिजवून घ्यायची आहे. आणि ती मॅगी शिजली की तयार होईल आपली चटपटी, टेस्टी आणि भरपूर भाज्या असणारी मॅगी घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने. जर या चटपट्या मॅगीची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, स्वाद मराठीला नक्की सबस्क्राईब करा आणि येणाऱ्या प्रत्येक रेसिपीच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन छानशा रेसिपीसह. धन्यवाद.